सोलापूर शहरात स्मार्ट सिटी योजनेतून डफरीन चौकात तयार केलेला टेबल टॉप म्हणजे एक मोठा जोक आहे. हा टेबल टॉप नव्हे तर हत्तीछाप स्पीड ब्रेकर असल्यामुळे वाहनधारकांना मोठी डोकेदुखी झाली आहे. येस न्यूज मराठीनं पहिल्यापासून या स्पीड ब्रेकरबाबत आवाज उठवला. त्यानंतर त्याची उंची कमी करण्यात आली. मात्र हा स्पीड ब्रेकर तांत्रिकदृष्ट्या योग्य नसल्यामुळे तो हटवण्याची मागणी होऊ लागली आहे. शहर वाहतूक शाखेनेही याबाबत स्मार्ट सिटी कंपनीला पत्र लिहिले आहे. स्मार्ट सिटीच्या सल्लागार कंपनीने महापालिकेला कोट्यवधी रुपये घेऊन चुकीचे सल्ले दिल्यामुळे अनेक कामांची वाट लागली आहे. त्यातीलच हे एक जिवंत उदाहरण म्हणजे टेबल टॉप. या ठिकाणी सिग्नल सुटल्यानंतर वाहने लवकर पुढे सरकत नाहीत. शिवाय टेबल टॉप हा नागरिकांना ये जा करण्यासाठी आहे. मात्र या टेबल टॉपवरच वाहने उभी केली जातात. पावसाचे पाणी देखील या टेबल टॉपजवळ साचून राहते. त्यामुळे टेबल टॉपचा उद्देश असफल झाला आहे. स्मार्ट सिटी कंपनीनं या डफरीन चौकाची खऱ्या अर्थाने वाट लावली आहे. येथील सिग्नल नियंत्रण सदोष असून शिवाय चारही बाजूचे चौक खराब केले आहेत. शहराला सुसंगत असा विकास स्मार्ट सिटीकडून होणे अपेक्षित असताना स्मार्ट सिटी योजनेला हरताळ फासण्याचे काम सोलापुरात सुरू झाले आहे. अख्खे शहर खोदून ठेवले असून एकही काम दर्जेदारपणाने पूर्ण झाले नाही. त्यामुळे स्मार्ट सिटीच्या कामांबाबत सोलापूरकर प्रचंड नाराज आहेत. आता हत्तीछाप स्पीड ब्रेकरबाबत स्मार्ट सिटीतील अधिकारी काय निर्णय घेतात याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे.